लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत उद्धव ठाकरेंनी थेट निवडणूक आयोगाला ललकारलंय. मशाल गीतातील जय भवानी शब्द काढायला निवडणूक आयोगानं सांगितल्यानं उद्धव ठाकरेंनी आक्रमक भूमिका घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा ऑडिओ ऐकवत त्यांनी कारवाईची मागणी केली आहे. परिणामी पुन्हा एकदा भाजपसोबत त्यांचा जोरदार संघर्ष सुरू झालेला आहे. शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, भेटू दे शिवसेनेची मशाल. शिवसेनेची मशाल या ठाकरे गटाच्या गीतातील जय भवानी आणि हिंदू या शब्दावर निवडणूक आयोगानं आक्षेप घेतलाय. त्यामुळे पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला खडे बोल सुनावले. कारवाई करायची तर करा, पण आम्ही भवानी हा शब्द काढणार नाही. भवानी माता आमची अस्मिता आहे, अस्मितेशी तडजोड करणार नाही, असं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं. कोरसला जय भवानी आणि जय शिवाजीच्या घोषणा आहेत, त्यावर आक्षेप घेण्यात आलाय. याकडे उद्धव ठाकरेंनी लक्ष वेधलं. जय भवानी हा शब्द काढा हा निवडणूक आयोगाचा आम्हाला लेखी फतवा आलेला आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द काढणार नाही. निवडणूक आयोगाने आमच्यावर कारवाई करणार असाल तर पहिलं मोदीजी आणि शहाजींवरती कारवाई करावी, आणि मग महाराष्ट्राच्या कुलदैवताचा अपमान तुम्ही केलात हा जर का मी आरोप केला तर त्याला निवडणूक आयोगाकडे उत्तर आहे काय? उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री यांची ऑडिओ क्लिप ऐकवली. बटन दबाव ना तब जय बजरंग बली बोल करके सजा दे देने. पक्का दोगे ना? माताएं बहने, विशेषकर आप सभी को अयोध्या में राम मंदिर का दर्शन करना है ना? करना है या नहीं करना है? खर्चा होगा ना? होगा ना? मगर मैं कहता हूं नहीं होगा. बजरंग बली आणि रामाच्या नावावर भाजपचे नेते मतं मागत असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला आणि त्यावर कारवाईची मागणी केली. अशी हुकूमशाही पद्धत आम्ही काही स्वीकारणार नाही. आम्ही याच्याबद्दल लढाई लढतो आहोत, लढणार आहोत, आणि कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द आमच्या गीतातून काढला जाणार नाही. कोणत्याही परिस्थितीत नाही. निवडणूक आयोगाने जर आमच्यावरती कारवाई करायचं ठरवलं तर पहिल्या या दोघांवरती कारवाई त्यांना करावीच लागेल, आणि नंतर मग आमच्या महाराष्ट्राच्या दैवताचा अपमान ते कसे करतात ते आम्ही बघू. उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या वरिष्ठांवर निशाणा साधल्यानं भाजपकडूनही हिशेब चुकता करण्यात आला. उद्धव ठाकरेंना निवडणूक आयोग काय उत्तर द्यायचं ते देईलच, पण सर्वसामान्यपणे जनता जो विचार करते की जेव्हापासनं उद्धवजींनी हिंदुत्व सोडून दिलंय तेव्हापासनं परम पवित्र असा जय भवानी शब्द उच्चारण्याची त्यांची लायकी राहिली नसावी असं सर्वसामान्यांना वाटतंय. आमच्यावर कारवाई करणार असाल तर निवडणूक आयोगानं आधी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर कारवाई करावी असा पवित्रा उद्धव ठाकरेंनी घेतलाय. तसंच महाराष्ट्राच्या कुलदैवतेचा अपमान केला असा आरोप आम्ही केला तर त्याला तुमच्याकडे उत्तर आहे का, असा सवालही उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलाय. परिणामी निवडणुकीच्या रणांगणात आता नवा सामना सुरू झालाय. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हे समर्म जीवन कर त्यास तू बहार. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दाबण्या, शिवसेनेची पेटली मशाल. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. शिवसेनेची मशाल.